भिवंडी मध्ये पीव्हीआर सिनेमाच्या थिएटर मालकाने काल या सिनेमाच्या प्रदर्शनामध्ये काही तांत्रिक अडचणी येत आहेत असं कारण देत त्याचं प्रदर्शन थांबवलं. काश्मीरमधील सत्य घटना मांडणारा काश्मीर फाइल्स हा भिवंडीतील चित्रपटगृहाच्या मालकाने बंद केल्याच्या विरोधात भाजप व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत चित्रपटगृहाच्या मालकाला जाब विचारला आहे. शिवाय चित्रपट पुन्हा सुरू करण्यासाठी निजामपुरा पोलीस ठाण्यात निवेदन देखील दिलं आहे. त्यामुळे भिवंडीतील राजकीय वातावरण तापल्याचं बघायला मिळत आहे. भिवंडी शहरातील पीव्हीआर सिनेमागृहात काश्मीर फाइल्स या सिनेमाचं प्रदर्शन थांबवण्यात आल्याने भाजपच्या गोटात तीव्र पडसाद उमटले. प्रदर्शित झालेला हा चित्रपट तांत्रिक अडचण सांगत सिनेमा अर्ध्यात थांबवण्यात आला तर आजपासून हा चित्रपट थेट बंदच करण्यात आला आहे. याची जनतेतून तीव्र प्रतिक्रिया उमटल्यानंतर भारतीय जनता पक्ष बजरंग दलाच्या शिष्टमंडळाने शहर जिल्हाध्यक्ष संतोष शेट्टी, राजेश कुंटे, दादा गोसावी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाची भेट घेत या सिनेमाचं प्रदर्शन थांबवल्याबाबत चालकाला जाब विचारला आहे. काश्मीर फाइल्स हा काश्मीरी पंडितांवरती झालेल्या अत्याचाराची सत्यकथा मांडणारा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर देशभरामध्ये आणि जगभरामध्ये या सिनेमाला मोठा प्रतिसाद मिळतोय. मात्र भिवंडीमध्ये पीव्हीआर सिनेमाच्या थिएटर मालकानं काल या सिनेमाच्या प्रदर्शनामध्ये काही तांत्रिक अडचणी येत आहेत असं कारण देत त्याचं प्रदर्शन थांबवलं. त्यानंतर आजपासून तो सिनेमा थिएटरमधून काढून टाकण्यात आलाय. कालही सिनेमा पुनःप्रदर्शित करण्याकरता पोलिसांची मदत लोकांना घ्यावी लागली होती. काश्मीर फाइल्समध्ये जे दाखवलं आहे ती सत्य परिस्थिती आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 370 या कलमामध्ये जे बदल केले त्यानंतर कुठेतरी एक आशा निर्माण झालेली आहे या काश्मीरी पंडित बंधू भगिनींना परत आपल्या प्रदेशामध्ये जाता येईल याची. इतकी वर्ष जो इतिहास या देशाच्या जनतेच्या समोर येऊच दिला नव्हता ते या सिनेमाच्या निमित्तानं लोकांच्या समोर येत आहे. मात्र भिवंडीमध्ये अशा पद्धतीनं या सिनेमाचं प्रदर्शन बंद पाडण्याचा डाव या थिएटर मालकाचा होता. भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळानं आज प्रशासनाची भेट घेऊन या संदर्भामध्ये अतिशय तीव्र स्वरूपात इशारा दिलेला आहे. मी स्वतः केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या कानावरती हा सगळा प्रकार टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या सगळ्याची अतिशय तीव्र दखल घेण्यात आलेली आहे.